बापू मिरू सापडला नाही, पुन्हा गोंगारा दिलाय त्याने. आणि हे काय? हे त्या नंदीबैलवाल्याने दिलंय. रांजण गावचं दगड आहे, धुवून पूजा करायला सांगितले. देवाला ठेव. बर ठीक आहे, द्या तो इकडे. तुम्ही फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी जेवणाची तयारी करते. ओके. साहेब, तुझ्या मामा पाकरकरला वाच. अहो काय गं? अहो काय झालं? साहेब, मामा ताकरकरला वाचव. असा मारणार मी त्या बापू बिरूला. या कावळ्यासारखी तिची काव काव कायमची थांबाव. या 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 साहेब या. असा असा मारणार मी त्या बापू. फडफडून फडफडून नेला पाहिजे. ठाकरकर तुम्हाला किती वेळा सांगितलं असं ओपनली फायर करू नका म्हणून? अहो शत्रूला पत्ता लागतो तुम्ही कुठं आहात म्हणून. लागू दे की पत्ता, कळू दे की मी बी हिताचा हितच. देवी छाती काढून घाबरत नाही त्याला. असा असा कावळ्यासारखा मारणार मी त्याला. हवलदार बघा, मामांवरचा पारा कडक ठेवा. त्याने एकटं सोडू नका, त्यांची जीवाला धोका आहे. आणि आमच्या? शट अप. सक्त पारा ठेवा. काय बापू विरुना आव्हान दिलंय त्यांना. यो मामा ताकारीकर, या बोरगावात काही कावळा जिता राहू देत नाही. वय वय, बापू बिरूला बी असंच कावळ्यासारखा मारणार म्हणतोय. आवता त्या रोज एक एक कावळा मारतोय बघा त्यो. अरे एखादा तरी कावळा जिता राहू दे म्हणाव. कशाला हो भाऊ? अरे आपल्या पिंडाला शिवणार कोण? अगे असा असा मारणार मी तुझ्या नवऱ्याला या कावळ्यासारखा. सांग कुठे आहे तुझा नवरा? सांग मागे वाटाळी हाली वा. नीट सांग नाही तर तुडवून मारीन. काय ग हेटाई येतो का नाही बापे? नीट नाव घ्यायचं. नाव घ्यायला मी काय तुझा नवरा आहे का साठवे? सांग कुठे आहे बापया? त्यो बघ, याड लागलाय तुला. येडा तू झालाय. अरे मामा ना बक्सा, शिशुपालाला कुणी मारलं? काल या नागाचं मर्दन कुणी केलं? श्री कृष्णान. अनता बारी हाय ती मामाची, ती बी कंस मामाची. कंस मामा तू मरणार, माझ्या कृष्णाच्या हात नच मरणार. म्हण कृष्ण राध मेंढ राखणार. किसन देवानं नाही राखली जनावर, त्याला बी गोपाळ म्हणत्यात. मामा थोड दिस, अगदी थोड दिस पोरा, त्या चित्रावर काय लिहिलंय जरा वाच. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. अवुत्थानाय अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अप्पा हे त्या मामा ताकारकराच थोरलं भाऊ. अप्पा अप्पा त्यो माझा पाठचा भाऊ आहे, त्याला तुमची ताकद माहित नाही. त्याला एक खेळ माफ करा द्या सोडून. नाही भाऊ, त्याला समजावून सांगा, नाही तर एका ठोक्यातच त्याचा मेंदू बाहेर काढेल. भाऊ समजावून सांगायला आला असेल तर आल्या पावली परत निघून जा. अरे अण्णा तो बापूलाही वंगा, त्याच्या नादाला नक लागूस. मी पाया पडतो तुझ्या, तू घरला चल. काय त्याचा माहित नाही आता. अरे अण्णा बायका पोरांचा विचार कर, माझं ऐक जरा. नाही म्हणू नकस. ते झालं ते झालं, आता हे वैर सोडून द्या. मला सांगा तुमचं काय झालं तर आम्ही कुणाकडे बघायचं. आज ऐका त्यांनी घरला चलला. अरे रडाय काय झालं, चिंता आहे. मी अजून 20 वर्ष मिलिटरीत काढल्यात आणि मी त्या बाप्याला घाबरत नाही. आणि पोलिसांचा पहारा बी आहे. आणि या नबीच बाप्या आला तर मी सांगतो.
लपलाय बाहेर निघ म्हणाव. अरे अमा माता करीकरची गाठ आहे, मिलिटरी मॅन आहे पक्का. आमच्या बंदुकीच्या गोळीवर फक्त त्याच नाव लिहिलेलं आहे. बाहेर ये म्हणाव. असल हिम्मत तर कर सामना मा माता करीकरचा. कित सोडणार नाही मी त्याला. का उळ्यासारखा माझ मामा. आम्ही चहा घेऊ का? बर बर घ्या. चल रे. मामा आता कावळा नाही मरणार, आता मरायचं तू. पोलीस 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 पोलीस. अरे बापू बिरा आलाय. बापू चल. पोलीस. असे पोलीस येत नसते यार. समजा झाल्यावर येत यार. ओगी त्यांचा धावा करू नका. मामा एक ना दोन शंभर अपराध घडले तुझ्या हातून. त्याला बापू बिरूच्या दरबारात एकच सजा. तस चुकवलं. चांग भला रा चांग भलं. बाप्पाला you
पिकाला कीड लागुनी डोळ धाडीन खाल तशी गावाला दृष्ट लागली लई लई वंगाळ झाल धान्या वागान केली करामत पाप काढल मातीत अवगाव दिवाळी झाली साजरी दिव उजळल रातीत कुणी असा कुणी तरी असा अव कुणी असा कुणी तरी असा देव माणूस आम्हाला धावशील का देव माणूस आम्हाला धावशील का बापू बिरूच रूप तू घेशील का बापू बिरूच रूप तू घेशील का फिरविला ममतेचा काळ्या आईन पाठीवरी हात फिरविला ममतेचा कुणी असा कुणी तरी असा हुरडा खायाला खळ्यावर येशील का हुरडा खायाला खळ्यावर येशील का बापू बिरूच रूप तू घेशील का बापू बिरूच रूप तू घेशील का मोर
तरी असा बापू बिरूला औक्ष माझ देशील का बापू बिरूला औक्ष माझ देशील का बापू बिरूच रूप तू घेशील का बापू बिरूच रूप तू घेशील का इन्स्पेक्टर एम एन पाटील तुम्ही बापू बिरूला पकडू शकला नाहीत इतक्या विश्वासाने मी तुमच्यावर जबाबदारी सोपवली आणि तुम्ही तुम्ही काहीच करू शकला नाहीत इतके निष्क्रिय कसे काय तुम्ही मला बापू बिरू वाटेगावकर हवाय 10 दिवसांच्या आत जर तुम्ही बापू बिरूला अटक करू शकला नाहीत तर मी तुमची ट्रान्सफर करीन अंडरस्टँड आय वॉन्ट रिझल्ट यस सर सगळा गाव शोधून काढा गावात भेटला नाही तर अख्खा परिसर पिंजून काढा रात्रीचा दिवस करा पण मला कुठल्याही परिस्थितीत बापू बिरू हवाय कळलं तुम्हाला आणि सावध राहा बापू बिरू अतिशय धूर्त आहे कुठलाही वेश पाठवून तुमच्या डोळ्यात धूळ फेकू शकतो ओके कमान चला मूव फास्ट मूव दिवस रात्र भटकलो बापू बिरू काही सापडत नाही अरे बापू बिरूचा घोडा एक बार उधळ की कुणाच्या बापाला बी गावत नाही कवा येतो कवा जातो काय पत्ता बी लागत नाही चला सा पुढचं बघूया अरे बापू बिरूने तर पार बेंड आणलाय अरे भाई भाई गल्ली बोळ सगळं शोधलं कुठंच गावला नाही फौजदार साहेब तुमची शपथ खोटी ठरली मला पकडायची हिंमत नाही तुमच्यामध्ये बापू बिरूला पकडायला मर्दाचं मनगट लागतं भांगड्या भरा भांगड्या मला पकड्या बायकोचं खूप पुसून यावं लागल साहेब बापू बिरू बोरगावत आला या शाबास भागीरथी शाबास अगं राळ्याचं पर्वत केलंस तू सासरासरी जालो मी बघ अगं किती गावाचं संसार उभं केलं मी पण माझा संसार मात्र तूच सांभाळलास घर उघड्यावर पडू दिलं नाहीस अप्पा साहेबाला खबर लागली आता काळजी करायचं कारण नाही मी इथंच आहे घर बांधायला काढू मी आलोच अरे बाजू सारखं बाजू सारखं बापू गुरु इथं आल्याची खबर मिळाली आम्हाला तुम्ही झडती घेऊ शकता झडती का रे आराम कर त्याची हुंडा नाही तिला म्हणून घरी माघारी पाठव 4 महिने माझ्याकडेच आहे आज घालवायला गेलो तर जावयान मला मारलं अप्पा माझा लई अपमान केला माझ्या लेकीला बी तडाक दिलं अप्पा अप्पा मी कुणाकडे दाद मागायची आता बापू बिरू अजून जिद्दा आहे ताजाबा तुमची लेक नांदल नाही नांदवली तर थोपाट पडून मी त्याच गावकर यानो यानं लग्नाच्या बायकोला सासऱ्याला मारहाण केली का काय केलं या पोरीनं काय कमी हा हिच्यात मग का नांदवत नाही हो तर यांना पैका पाहिजे आणि हिच्या सासूला हुंडा पाहिजे अहो तुम्हीच सांगा पोरीच्या मायरी काय पैक्याचं झाड असतं का अरे बाबा नो तुम्ही आम्ही शेतकरी कुठून आणायचा पैका सांगा तुम्हीच सांगा अरे गावाला काय विचारतोस मला विचार पैका दिल्या बगर
मी दिला ना अनुरा नाही आर पोरा नाही म्हटले ऐकू येत नाही आज ऐतवार माझ्या बिरुबाचा वार आज बंदूक चालवत नाही म्हणून रक्त अंतडाक नाहीतर गोळी घालून जायबंदी केला असतं तुला चुकलं अप्पा चुकलं मग नांदोशील का नाही तुझ्या बायकोला वय वय आणि लक्षात ठेवा समध्याने ज्यानं ज्यानं नवऱ्याने टाकलंय ज्यांचा ज्यांचा सासुरवास चाललाय ज्यांच्याकडे हुंडा मागितलं जातूया त्या समध्या जणी माझ्या बहिणी आहेत त्यांची जर का आगळी कैकू आली तरी अशी अवस्था होईल आणि लक्षात ठेवा गावकऱ्यांनो एक पडली तर गोळी घालेन या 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 जावय बापू आज असा अचानक आमच्याकडे आलो आपला असा सरूची आठवण आली सरूला पाठवा लवकर आवा पर आपलं भांडण भांडण कसलं भांडण भांडण इसरायचं सरूला सांगा निघायची तयारी कर म्हणा अग महिना माझी महिना लवकर चलला तर होईल माझी दहिना अहो पण जाऊ बापू बसून तरी घ्या असं वाघ पाठीमागे लागल्यासारखं काय करायला लागलंय वाघ अहो साधा सुद्धा वाघ नाही तो ढाण्या वाघ आहे ढाण्या वाघ तू चल पहिल्यांदा लवकर जावई बापू बापू कुठे अहो बापू बिरू नव न्या जावई बापू म्हणले अर माझी पोरं आजारी आहे अहो त्यात काय एवढं मी करीन की समज भाकरी थापू आणि झाडलट करण तुम्ही काम करणार अहो मला काय धाड भरली आहे पण तेवढं नांदायला पाठवा आमच्या सुनेला करता जगदाळे देवाचे आभार मानतो साहेब कसे करता मुली बाळीना चांगले दिवस आलेत म्हणजे सासूर वासणी नांदायला निघाल्यात माझी पण लेक कालच पाठवली चार वर्षाचा वनवास संपला तिचा बघा खरंच बापू बिरू म्हणजे देव माणूस बघा जगदाळे गुन्हेगाराला देव म्हणतात चूक झाली साहेब खाली उतरा मी सांगतो तुम्हाला खाली उतरा आणि उद्यापासून ड्युटी बदलून घ्या चूक झाली साहेब भोसले हो साहेब गाडी चालवलं पुढे साहेब चुकलो साहेब या आमच्या गाडी मागे पळत या चला बसले आओ आओ साहेब कोण आलं या वक्ताला राम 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 कोण पाहुणं मारायचं आपण आम्ही बापू बिरू वाटे गावकरची माणसं असं असं त्यानेच पाठवलं आम्हाला इकडं या या म्हणून या काय सेवा करू आपली 5000 रुपये रोख आणि घरात असतील नसतील ते सगळे दागिने मागितल्यात अहो आम्ही गरीब माणसं आमच्याकडे कुठला पैसा आणि दागिने असणार हो कोठे बोलायचं नाही गेल्या आठवड्यात कोण इकलास आणि भुईमुगाची 50 पोती करडला नेली शपतो काय नाही कोठे बोलायचं बापू बिरूच्या माड्यावर जा जा इथन चालत हो नाव मोठ लक्षण खोट बापू बिरू देव माणूस म्हणून ऐकून होते पण तो तर दरोडे खोड निघाला जास्त वरडू नकस नाही तोर अरे भीमा चल लवकर बापू बिरू तिकडे वाट बघत असेल पांडुरंग पांडुरंग माय बाप हो दारू एक लय मोठी नदी आहे तिचा उगम कुठं आहे कुणाला बिठावं नाही तिचं पात्र कुणी बघितलेलं नाही पण दुष्काळ असो नाही तर काय बी असो या नदीला 12 महिने आणि 18 काळ महापुराचा असतो आणि या महापुरानंच माझ्या आया बहिणींचं वाटोळं केलंय अरे बाबानो तुम्ही 10-5 रुपयाची पेटाय त्या परिस तोच पैका
बी बियाणं घेण्यात लावा. टिकावं कुदळी याला दांडा बसवा, झाड लावा, म्हशी घ्या, बैल घ्या, गया घ्या. करणार ना मायबाप? मग बाबानो शपथ घ्या की दारू पिणार नाही. चला मंदिरात. वा वा अप्पा वा, दिवसा कीर्तन आणि रात्रीचा तमाशा. का रे बाबा? गावकऱ्यांनो ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. यो डाकू आहे, यो दरोडेखोर आहे, घरी फुटलंय मला. खबरदार जर बापू बिरूला दरोडेखोर म्हणाला असतो. अरे या बापू बिरूनं कुणाच्या वाट्या पाल्या पाचोळ्या पण पाय नाही ठेवलाय आणि तू माझ्यावर हा आरोप करतोस. अरे तू पाठवलेली तुझी माणसं आली होती. त्यातला कोण होता? बापू मला मार नको. मी सांगून ठेवतो बघ, मी काय बी केलं नाही. मला एकदा माफ कर. अरे गावासाठी गोरगरिबांसाठी वनवास भोगला मी. तू खोटं वागलास. नाही मला माफ कर. चुकीचं वागलास. एकदा माफ कर. आज जो चुकीचा वागतो गोरगरिबांना त्रास देतो. परत नाही करणार. त्याला बापू बिरूच्या दरबारात सुट्टी नाही. असं नको करू. ना त्याचा असू नाही तर रक्ताचा. दिस इज टू मच. एक नाही, दोन नाही, 10 ते 12 मर्डर आणि तरीही आपल्याला बापू बिरू सापडत नाही. पण सर फक्त मी पाटील, काही दिवसापूर्वी भीम्या पिस्तुला मार लागेला. हे हत्याकांड थांबलंच पाहिजे. बाय, यू आर अनसक्सेस. पण सर पण वगैरे काही नाही, मला रिझल्ट हवाय. पोलीस खात्याचे बापू भिरूला पकडण्यासाठी 50 लाख रुपये खर्च झालेत. तुमच्यापेक्षाही वरिष्ठांनी मला धारेवर धरलंय. मुख्यमंत्र्यांचे मला फोन येत आहेत. जनता आम्हाला जाब विचारते, आम्ही त्यांना काय जबाब द्यायचा? सॉरी सर, पण माझ्या बाजूने कोणती चूक? हे बघा, आय वॉन्ट ओनली रिझल्ट, दॅट्स ऑल. पांडुरंग पांडुरंग महाराज, हे घ्या पेड, पोरगा झालाय. आमच्या गुरूंची इच्छा झा झालं. अप्पा तुमच्या दर्शनाला आलोय, तुमच्यामुळे जमीन सुटली. बघा माझी, तुमची जमीन तुम्हाला मिळाली. वय वय, आता तरी भांडू नका. वय पांडुरंग पांडुरंग. अप्पा हे घ्या, फुल फुलाची पाकळी. फुलाची पाकळी फुलालाच वाट दिसते नाही का? घ्या, माझा इटांचा कारखाना आहे, राहू द्या. गैरव्यवहार मला चालत नाही बाबा, जातो. मग घरासाठी इथं तरी टाकतो. अहो घरच्याची लई परवड झाली आयुष्यभर, नाही म्हणणार का? पांडुरंग पांडुरंग. सुमन तू आता कशी गावलीस? इतके दिसणं होईल काऊन घेत होतीस ना? तानाजी हात सोड. सुमे अग मनगट आहे का कमळाचा देठ? लई चकास. आणि तू म्हणते हात सोड का? अग तान्या तोंड सांभाळून बोल.
मी कुणाघरची लेक आहे ठाव आहे ना आम्ही बापू बिरूचा पोरगा ठाव नाही काय बापू बिरूचं नाव ऐकलं की लोक चळा चळा कापत्यात आगे चल राणी बनवतो तुला अरे हात तुम्हे आपण मनात येईल ते करतो बर का कधी न करा ऐकलं नाही येत तानाजी ना बापू तुझ्यासाठी भाकरी आणली अरे वा कांदा लसणाची चटणी पण आणली सर मला तुझी आवड निवड ठाव नाही वय अप्पा फोनवर खा बापू अप्पा काय झालं पोरी तो माझी रोज छेड काढतोय लई त्रास देतोय आणि आज आज तर त्याने माझ्या पदराला हात घातला कोण आहे तो कुणाची एवढी हिंमत नाव सांगते तुमचा तानाजी तानिया सुमन म्हणजे काय जवाट्यावरचा निवेद वाटला तुला तुझ्यासारख्या कोल्ह्या कुत्र्यांनी खायला तुझ्यासारख्या कोल्ह्या कुत्र्यांनी खायला तुझ्यासारख्या कोल्ह्या कुत्र्यांनी खायला काय आता जाऊतो तुला निवेद खात्यात तू आता कुठे जाशील तुझी हिंमत माझ्या घरात शिरून माझा हात धरतोया काय सांगतोस तानाजी वय वहिनी बाय आप्पा उडत त्या ती तानाजीला ऐकलं तर ठीक आता आप्पा माग पुढे बघणार नाहीत काहीतरी भयंकर करेल चला तुम्ही चला बघू आत्ती माझं कुकू वाचवा त्याला काय बी होऊन देऊ नका अगं त्याला काय बी होणार नाही तानाजी त्यांचा लाडका आहे पण आपसनी आया बयाना तर राजीला आवडत नाही म्हणून लई काळजी वाटते अगं दोन तडाक देतील आणि घरी आणत्याल कशा पाय काळजी करतीस पण तुम्ही मला वचन द्या त्यांना सुखरूप घरी आणाल म्हणून वहिनी साहेब वहिनी साहेब तुमच्या तानाजीने सुमनला उचलून अरे देवा चला चला लवकर चला अरे माझ्या काजा अरे बाळकिस्त म्हणून वाढिला मी तुला आणि कंस म्हणून तू माझ्या मोर आलास माझ्या वाटेत ना बाजूला वा नाही तान्या नाही माझा तानाजी असं नाही वागणार पाय धर त्या पोरीच अरे माफी माग तिची अप्पा माझ्या मनाला येईल तसंच मी वागणार सोड नाही तर अप्पा मला ठाव आहे तुमचा माझ्यावर लई जीव आहे ना तुम्ही मला काय बी नाही करणार वय लेकरा वय लय जीव आहे माझा तुझ्यावर पण काय करू न्यायासाठी माझा हात रक्कानं माखलेत काय करू माझ्या लेकरा मग ते माखलेला हात किस नाही धूत बसा बस तानाजी बस अजून एक सबूत जरी बोललास तरी याद राख
आजपासून कुठल्या परक्या बायकडे वाईट नजरेने पाहिलंस तर माझ्यासारखं दादाजी साहेब बघा याला म्हणतात माणूस वाघाचं काळीज वा यात वागत असलं तरी मी पोटचं पोर ते भी तर न बाण त्याला गोळी घातली सामान्य आहे केला
असा माणूस म्या नाही बघितला बघा. साहेब, बापू बिरूने जे केलं ते ढोंग नव्हतं. त्याला खरोखरच अन्यायाबद्दलची चीड होती म्हणूनच. माणुसकीची गोष्ट करतोस? बापू हा माझ्या दृष्टीने गुन्हेगारच आहे. कुठल्याही गुन्हेगाराला शासन करणं किंवा मारणं हे त्यांचं काम नाही, आपलं कायद्याचं काम आहे. मलाही तेच म्हणायचं होतं साहेब. अहो, कित्येक वेळा पोलिसांनी रंगा शिंदेला अटक केली, परंतु पुराव्याअभावी तो निर्दोष सुटला. गावात त्यानं दहशत बसवली. शासनानं त्याला वेळीच शिक्षा केली असती ना, तर बापू बिरूला हातात हत्यार घ्यावं लागलं नसतं. वटवट करते. कायदा वेगळा आणि माणुसकी वेगळी. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेसाठी काम करताय. बडबड करतो. बापू दिसतो का बघ तिकडे? अप्पा, या इथं आपलं रान लागतंय. सडक जरा वळी होतो. जसा नाकाशा असेल तशी सडक करायची. खोटं काम करायचं नाही. वय वय, मी जरा आराम करतो. बर. आज बरोबर 12 वर्ष झाली. तुमचं हे चतुर्थी व्रत अखंड चालू आहे म्हटलं. 12 वर्ष. एक तप. गजाननं आतापर्यंत सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. आता फक्त एकच इच्छा पूर्ण करायची. बापू बिरू भेटला पाहिजे, म्हणजे माझी शपथ पूर्ण होईल. श्री गजाननाच्या कृपेनं तुमच्या मनासारखंच होईल. साहेब, हो साहेब. साहेब कोण आहे? साहेब, बापू बिरू बोरगाव खेळ रस्त्या कामावर रोज येतो या आणि उद्या बी येणार आहे. खबर पक्की? एकदम पक्की. परत जा, नाही तर जीवाला मुकाल. तू संपलास बापू. आज रविवार, बिनोबाचा बार. आजच्या दिवशी तू हत्यार उचलत नाहीस. घातली गोळी तर तो तुझ्या विचारांचा पराभव असेल. चुपचाप पोलिसाला शरणी आहे. काय तुमचं नशीब बलवत्तर आहे. आज माझ्या बिरोबाचा योग कौल मला मान्य आहे. या साहेब, या आणि झाला मला पेड्या.
शांत व्हा लोकांनो, शांत व्हा। पांडुरंग पांडुरंग सुखी राहा, समाधानी राहा, परस्त्रीला आई समान वागवा, तिचा सन्मान करा, खोटं काम करू नका, कुणाचं जबरीनं घेऊ नका, कुणाला लुटू नका। खिशात चार पैसा आलं तर मस्ती येऊ देऊ नका, एकमेकांच्या हातात हात घालून चला। बापून जे भोगलं ते भोगू नका। अव कोण हा बापू? बापू फरारी नाही, मेंढर हाकणारा धनगर नाही, हा बापू स्वतःच एक मेंढरू आहे, ज्याने कापून घेतलं स्वतःला गावासाठी। अव गाव सुखी झालं या बापूला पावलं, कोणी वाईट वाटून घेऊ नका। आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा। न्यायालयात खटला सुरू झाला। न्यायदेवतेच्या मंदिरात बापूंना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली गेली, पण सत्य अमर असतं असं म्हणतात। अखेर बापूंची जन्मठेप संपली, ते मुक्त झाले। कोरगावचा ठाणेवाघ सुटला,